मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी रावाबद्दल नुकतंच एक विधान केलं होतं आणि या विधानानंतर सर्वत्र राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केले जात होते. या दरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना त्यांच्या या प्रतिक्रियेबद्दल विचारलं असता त्यांनी अगदी दोनच शब्दात उत्तर दिलंय. एकंदरीतच त्यांनी याला उत्तर देणं टाळलं असं म्हणायला हरकत नाही. गेल्या 2 दिवसांपासून जितेंद्र आव्हाडांच्या एका वक्तव्याकडून राजकीय वातावरणात आपल्याचं पाहायला मिळते. प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते असं विधान जितेंद्र आव्हाडांनी केलं होतं. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? बोलतो ते खरं बोलत असतो मी. यावरून सत्ताधारी भाजपानं त्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. काहींनी त्यांच्यावर फौजदारी कारवाईची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर एकीकडे जितेंद्र आव्हाडांनी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्यावर खेद व्यक्त करतो अशी भूमिका जाहीर केलेली असताना दुसरीकडे अजित पवार यांनी अवघ्या 2 शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. देखो मैं उस भूमिका के बारे में बता रहा हूं कि मैंने कोई खुद की भूमिका घर से नहीं लाई थी. ये वाल्मीकि रामायण में जो लिखा है ये जो ऑथेंटिक वर्जन ऑफ रामायण लिखा है 1891 की किताब है, कलकत्ता में प्रिंट हुई है. कुछ IIT कानपुर ने इसके ऊपर बड़ा काम किया है और ये सब मैं जनता के सामने आपके माध्यम से रख रहा हूँ. ये तो मैंने नहीं किया. 1891 में जो लिखा वो वाल्मीकि रामायण का कथन किया है वो तो मैंने नहीं किया. तो श्लोक सही था धीरे. वाल्मीकि रामायण में 6 स्कंद है, कांड है. बालाकांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड, सुंदर कांड और युद्ध कांड. इसमें का जो अयोध्या कांड है उसका 52वां सर्ग जो है उसका 102 नंबर का श्लोक क्या कहता है वाल्मीकि रामायण का, आप पढ़ लीजिए. सभी रामायण पढ़ लीजिए आपको पता चलेगा. पर फिर भी लोक भावनाओं की आदर करके, लोक भावनाओं की का आदर करते हुए इस विषय पे शायद किसी का दिल दुखा होगा. बहुत जन का दिल दुखा है. लड़कियां उठाने ले जाने वाले भी आज मेरे ऊपर कूद पड़े हैं. उनका भी नाम राम ही है. हे मी तुम्ही मी सकाळी 6 सुरुवात केली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी कामाचा माणूस आहे. मी असले आलतू फालतू उत्तर द्यायला बांधील नाहीये. तुम्ही कामाचा विचारा. आज इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊन मी काय काय केलं ते मला माहिती आहे. तुम्हाला काय पत्रकार मित्रांना पण असे कामं करणारी माणसं आवडत नाही. एक मिनिट, त्याच्यामध्ये जे काही असले काहीतरी किरकोळ प्रश्न की ज्याला काही अर्थ नाही, 2 दिवस सगळायचं त्याचा चोथा कर. हे बघ आता हाही प्रश्न, हा काही महत्त्वाचा प्रश्न आहे? निवडून येणाऱ्यालाही माहिती आहे कोण कोणामुळं निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कोण. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्रीराम मांसाहारी होते असं विधान केल्यावर मोठा वाद निर्माण झाला होता. दरम्यान आव्हाडांच्या या वक्तव्यावर तीव्र पडसाद उमटत आहेत. अयोध्येतील आचार्य परमहंस नामक व्यक्तीने जर थेट आव्हाडांचा वध करण्याचा इशारा दिलाय त्यामुळे हे प्रकरण अद्याप शांत झालं नसल्याचं दिसून येत असताना अजित पवारांनी अवघ्या 2 शब्दात प्रतिक्रिया देऊन या वादात पडण्यासाठी आपण इच्छुक नसल्याचं बोलले आहे. ते म्हणाले, नो कमेंट्स असं म्हणत सविस्तर प्रतिक्रिया देणं टाळले. जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावर रोहित पवार यांनीही आक्षेप घे धर्माच्या नावावर वाद करू नये अशा कानपिचका दिल्या. मात्र याबाबत विचारलं असता त्यावर आपल्याला काहीच बोलायचं नसल्याचं अजित पवारांनी नमूद केलं. मला यावर काहीच बोलायचं नाहीये, नो कॉमेंट्स. कशासाठी खपल्या उकरून काढायचं काम करताय असा प्रतिप्रश्नच आता अजित पवारांनी केलाय. नो कॉमेंट्स. मुख्यमंत्री
मुख्यमंत्री पदासाठी आता 8 महिने त्यांच्याकडे राहिले, त्याच्यामुळे अजून फिरेल असं ते म्हणतात. बाबा, त्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा अधिकार आहे ना. तुम्हाला त्याच्यात काय वाईट वाटतंय? तुमच्या पोटात का दुखतंय? मला हे कळत नाही. ते आज राज्याचे प्रमुख आहे, प्रमुख पदावर राहण्याच्या करता जे बहुमत असायला पाहिजे आज ते त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना बोलत असताना ते काय बोलले ते मला माहीत नाही, कारण तू प्रश्न विचारलाय म्हणून मी त्याचं उत्तर देतो. परंतु त्यांनी सांगितलं असेल, कधी कधी माणूस बोलून जातो, त्याच्यात काही वाईट वाटायचं कारण नाही. मला त्यामध्ये काही बोलायचं नाही, नो कॉमेंट्स. कशा करता खपल्या उकरून काढायचं काम करताय?